नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत लहान मुलांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी कसे बनवायचे ते. आपण हॉटेलमध्ये गेलो की सर्वात अगोदर फ्रेंच फ्राईज ऑर्डर करतो, कारण ते खायला खूप छान लागतात आणि कुरकुरीत लागतात. हे फ्रेंच फ्राईज बनवून आपण फ्रीजरमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याचे साल देखील काढून घेतलेले आहे. त्यानंतर मी ह्यांना 15 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी शक्यतो मोठा बटाटा घ्यावा आणि लांब आकाराचा बटाटा घ्यावा, म्हणजे त्याचे छान असे काप पडतात. चला तर आपण छान असे आता त्याचे काप करून घेऊया. एकसारखे असे आपण त्याच्या फोडी करून घेऊया. फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी शक्यतो नॉन स्टार्चेबल बटाटा वापरता, पण आपल्याकडे तो सहज उपलब्ध होत नाही बाजारामध्ये. तो त्यासाठी मी इथे रुटीन बटाटाच घेतलेला आहे. त्याच्यात आपण एकसारखे असे करंगळीच्या आकाराएवढे काप करून घेऊया. ह्याचे आपल्याला जे काप आहे ते जास्त पातळ किंवा जास्त बारीक करायचे नाही. जर आपण जास्त पातळ काप केले तर ते तळताना लगेच ब्राऊन होतात, आणि जास्त जाड काप केले तर ते आतमध्येपर्यंत व्यवस्थित शिजत नाही. त्यासाठी आपल्याला फ्रेंच फ्राईजचे जे काप आहे हे मीडियम आकाराचेच करायचे आहे. हे फ्रेंच फ्राईज कट करण्यासाठी तुम्ही फ्रेंच फ्राईज कटरचा देखील वापर करू शकता. फ्रेंच फ्राईजचा जो आकार आहे तो आपल्या फिंगरसारखा आहे, म्हणून याला फिंगर चिप्स असेही म्हणतात. आता एका बटाट्याचे मी सर्व फ्रेंच फ्राईज बनवून घेतलेले आहे. आता हे जे बटाटे आहे ते मी आता साध्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे, जेणेकरून ते काळे पडू नाही म्हणून. आणि अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले बटाटेसुद्धा मी कट करून घेणार आहे आणि ते मी थंड पाण्यामध्ये टाकणार आहे. तीनही बटाट्यांची मी फ्रेंच फ्राईज बनवून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये मी त्यांना बुडवून ठेवलेलं आहे. आता आपण हे फ्रेंच फ्राईज हाताने छान धुवून घेऊया. हे फ्रेंच फ्राईज आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. धुतल्यामुळे जो स्टार्च आहे तो निघून जाईल. जर ह्यातला स्टार्च निघाला नाही तर तळताना हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते ब्राऊन होतील. त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुणे आवश्यक आहे. आता हे बटाटे मी 2 ते 3 पाण्याने छान असे धुवून घेत आहे. इथे मी तुम्हाला एक टिप सांगत आहे. जेव्हाही आपण फ्रेंच फ्राईज बनवू तेव्हा हे कट केल्यानंतर हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे फ्रेंच फ्राईज 15 मिनिटासाठी थंड पाण्यामध्ये तसेच साईडला ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर आपण ही जी पुढची प्रोसेस आहे ती करायची आहे. आता आपण हे फ्रेंच फ्राईज 15 मिनिटासाठी असेच ठेवून देऊया. तर इथे मी गॅसवर एक पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी 1 चमचाभर मीठ टाकत आहे. ते आता व्यवस्थित चमच्याने मी मिक्स करून घेणार आहे. इथे आपले 15 मिनिटं झालेले आहे. मी हे फ्रेंच फ्राईज पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आता हे फ्रेंच फ्राईज मी ह्या पातेल्यामध्ये टाकून घेत आहे. सर्व फ्रेंच फ्राईज मी पातेल्यामध्ये आता काढून घेतलेले आहे. आता चमच्याने ते मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून जे मीठ आहे ते व्यवस्थित सर्व फ्रेंच फ्राईजला लागेल. आता हे फ्रेंच फ्राईज आपण साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी पारबॉईल करून घेणार आहोत. पारबॉईल म्हणजे आपल्याला हे बटाटे अर्धे कुक करायचे आहे, म्हणजे पूर्णपणे हे शिजवायचे नाही आहे, अर्धेच शिजवायचे आहे. एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे फ्रेंच फ्राईज शिजवून घ्यायचे आहे. उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता जो बटाट्यांमधला स्टार्च आहे तो देखील वर आलेला आहे. आता इथं उकळी यायला सुरू झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवायचे नाही. आता हे लगेचच मी काढून घेणार आहे. इथे मी एक सुती कापड घेतलेलं आहे. त्यावर आता हे बॉईल केलेले फ्रेंच फ्राईज आता ह्या सुती कापडावर थंड होण्यासाठी आपण टाकून घेऊया. सर्व फ्रेंच फ्राईज जे आहे ते पूर्णपणे थंड करून आपल्याला घ्यायचे आहे. हाताने व्यवस्थित पसरवून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले जे फ्रेंच फ्राईज आहे त्याशा पद्धतीने तयार झालेले आहे. हे फ्रेंच फ्राईज तुम्ही लगेचच तळूनसुद्धा खाऊ शकता, पण याला आणखीन क्रिस्पी आणि क्रंची बनवण्यासाठी इथं आपण
याला फ्रीजरमध्ये स्टोर करून ठेवणार आहोत. अशाच पद्धतीने स्टोर करून तुम्ही ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा आपण हे फ्रेंच फ्राईज तळून खाऊ शकता. याच फ्रेंच फ्राईज आता पूर्णपणे थंड झालेले आहे. आता हे फ्रेंच फ्राईज मी एका एअरटाईट बॅगमध्ये भरून फ्रीजरमध्ये 2 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. यामुळे आपले जे फ्रेंच फ्राईज आहे हे तळल्यानंतर बऱ्याच काळापर्यंत क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतील. आणि अशाच पद्धतीने बनवून तुम्ही फ्रेंच फ्राईज फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. 1 ते 2 महिने हे फ्रेंच फ्राईज आरामात टिकतात. सर्व फ्रेंच फ्राईज आता मी ह्या बॅगमध्ये भरून घेतलेले आहे. आता ते मी पॅक करून फ्रीजरला 2 तासासाठी ठेवून देत आहे. इथे आता आपले 1 ते 2 तास झालेले आहे. आता आपण आपले फ्रेंच फ्राईज जे आहे ते तळून घेऊया. सर्व फ्रेंच फ्राईज आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे तळण्यासाठी. तुम्ही बघू शकता आपले फ्रेंच फ्राईज मस्त सेट झालेले आहे, एकदम कडक देखील झालेले आहे. आता आपण फ्रेंच फ्राईज डीप फ्राय करणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. डीप फ्राय करणार आहोत त्यामुळे तेल थोडं जास्त घ्यावं. आता ह्यामध्ये आपण फ्रेंच फ्राईज टाकून घेऊया आणि छान लाल रंग येईपर्यंत, क्रंची होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम टू हायस्ट ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हे तळायचे नाहीतर ते नरम पडतील. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे फ्रेंच फ्राईज जे आहे ते झारीच्या साहाय्याने सतत हलवायचे आहे, जेणेकरून आपल्या फ्रेंच फ्राईजला छान असा एकसारखा रंग येईल. तुम्ही बघू शकता आपल्या फ्रेंच फ्राईजचा रंग बदलला आहे. आता आपण हे फ्रेंच फ्राईज जे आहे ते काढून घेऊया. जर तुम्हाला अजून थोडासा लालसर रंग हवा असेल तर तुम्ही अजून 1-2 मिनटं ह्याला तळून घेऊ शकता. एकदम क्रिस्पी असे आपले फ्रेंच फ्राईज इथं तळून रेडी झालेले आहे. तुम्ही याचा आवाज देखील ऐकू शकता. यावरून तुम्ही ठरवू शकता की आपले फ्रेंच फ्राईज किती क्रिस्पी झालेले आहे. आता हे आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा फ्रेंच फ्राईज आता आपण तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी सर्व फ्रेंच फ्राईज जे आहे ते आता तळून घेतलेले आहे आणि त्यावरून मी थोडंसं मीठ टाकत आहे चिमूटभर. आणि चिमूटभर वरतून थोडंसा टँगी फ्लेवर येण्यासाठी इथे मी मिरची पावडर टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यावरती चाट मसाला किंवा पेरी पेरी मसाला येतो तो देखील टाकून खाऊ शकता. एकदम क्रिस्पी, कुरकुरीत, क्रंची आपले फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहे. तुम्हाला एक फ्रेंच फ्राईज मी आता तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्येपर्यंत आपला फ्रेंच फ्राईज जो आहे तो छान व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. गरमागरम फ्रेंच फ्राईज आपल्या इथं रेडी झालेले आहे. मस्तपैकी टोमॅटो सॉस आणि पेरी पेरी मसाला टाकून ह्या फ्रेंच फ्राईजचा आस्वाद घ्या. खूप छान लागतात हे फ्रेंच फ्राईज. अशाच पद्धतीने तुम्ही बनवून स्टोर देखील करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा हे फ्रेंच फ्राईज तुम्ही तळून देखील खाऊ शकता. तर नेहमीप्रमाणेच आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.